माझ्या मागून म्हणायचं आहे, गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु व गुरुतत्व असे आपले सर्वांचे एकमेव आराध्य दैवत परब्रह्म, पूर्णब्रह्म, पूर्ण दत्तावतार, अनंत कोटी, ब्रह्मांड नायक, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली आपण आजपासून आमचे सद्गुरू झाले आहात। आजपासून आपणच आमचे माता, पिता, गुरु, बंधू, सखा वगैरे सर्व काही आपणच आहात। मीही माझे सर्वस्व तन, मन, धन, आत्मा आपल्या चरणी अर्पण करून आपणास शरण येत आहे। तरी आपण माझा सर्वार्थाने सांभाळ करावा अशी नम्र विनंती। आपला उपदेश आचरणात आणण्याचा निश्चय करून मी आपणास माझे गुरुपद घेण्यास विनंती करीत आहे। तरी आपण माझा आपला शिष्य म्हणून स्वीकार करावा ही नम्र विनंती। मी समर्थांच्या इच्छेत आपली इच्छा मिळवून राहील। समर्थांना भूषणावह होईल असे वागेल, सत्य बोलेल व आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवेल। माझे आचार विचार शुद्ध ठेवेल व परस्त्री माते समान मानेल। आजपासून मी कधीही खोटे बोलणार नाही। तसेच गुरु आदेशानुसार प्रत्येक सेवेत